नसते. आता आपण जाणार आहे वेदांत पोल्ट्री फार्ममध्ये. हो का, बघा तुम्ही बघू शकता तुम्ही आता. हो का, कोंबड्या बघा पहिल्यांदा. हो का, ही नीट खाली ठेवली अशी इथं बांधायची, त्यांना बांधायची. तर आता ही बघा कोंबडी, बघा ही कोंबडा बघा, ही बघा. हो का, ही ह्यांना गवत टाकायचं. गवत काही 2 पीसवाले दिसते का, तर लय बारकी. तरी अंडी ही देते रोज, ही 5-6 देते अंडी. हो का, हे खायचं भांड आहे. हो का, बघा. हो का, बघा ही कोंबडी अंड्यावाली. हो का, ही पण कोंबडी ती पांढरी. हो का, ही कोंबडी रोज 10-12 अंडे देते. आपलं 10-12 रोज ही कोंबडी एक देते, नवीन आणलं. आणि आता कोंबडा बघा कसला आहे, डोहळा चांगला आहे का नाही. याचं 2 किलो मटण पडेल. आणि हो का, ही कॅरेट आहे. या कॅरेटात अशी ना यात गवत टाकणार आहे आता, नंतर अशी ही अंडे घालाय कर. हो का, ही पण डबा, तेलाचा डबा आहे. वरनं असा कापलाय. यात आता बघा गवत टाकले. हो का, ही कॅरेट आहे, यात नुसतं गवत टाकले. आणि बघा ही पण ही आहे काय केळाचा डबा, ती पण वरनं कापलाय. आणि ही टप आहे आपला फुटलाला बिटलाला, त्यातनं गवत टाकलंय. नाहीतर तुम्ही साळ बी टाकू शकता. बघा साळ तुम्हाला आता दाखवतो. आणि बघा आता साळ पोत आहे आमच्याकडे. बघा साळ, बघा ना साळ दिसली का. आता तुम्हाला साळ काय असते तसलं दाखवतो आता. तर मित्रांनो, साळ हो का, ही असते साळ. ती कोंबड्यांच्या खाली टाकायची, त्यात खांदून अंडे बिंडी घालतात. तुम्ही ही असली साळ बी तुम्ही त्यात टाकू शकता. साळ टाकली तर. आणि हो का, ही टेबल केला आम्ही. टेबल हो का, यात औषध असतात. बघा औषध. हो का, ही आहे ना औषध बाटली, ती उंची वाढायचं आहे. आणि ही भूक वाढायचं आहे. भूक नसते का. हो का, ही मेंढरूला, कोंबडीला, वासरूला, गायाला, कोंबडी, मेंढरू सगळ्यांना चालू शकतो, घोडा. आणि हो का, ही भांडीत त्यांची. आणि आता थांबा, ही कपाट लावून दे मला, मग आपण बघू. हो का, हे दिसलं ना. हो का, ही कोंबडी आता सगळ्या कोंबड्या ऑटोमॅटिकली त्यात जातात. गप्पा बसायचं. आणि एक खुरवड आहे, यात कोंबड्या बसतात. हो का, बघा. आणि एक जड पोरगी दाखवतो. हो का, बघा. मम्मी सांगा तिला. बघा पाण्याला केले. आता आपण जाणार आहे. ही कोंबड्या इकडं असतात, ती तिकडं नुसता दरवाजा उघडला की आता येत्या. आता आपण पिल्लांकडे जाणार. आमच्याकडे पिल्लं बी, तुमच्याकडे शेती पाडायचं मी सगळं सांगतो. त्यांना खाद्य असतं ते आणायचं. ओके, कॅरेट मी आडवं ठेवलं एकट्याने, त्याच्यात उड्या माराय असतं त्यांना. हो का, हुर्रा. आणि आता पिल्लू उडी खाईल. बघा. हो का, खाल्ली. हो का, बघा पिल्लू बघा. हो का, हे खाद्य आहे त्यांचं खाद्य. बघा, तुम्हाला आणायचं असलं तर बघा, फेज 1 आणि कुठलं फेज 1 एक आहे आमचं, आणि दुसरं आता नवीन आणलंय, त्याचं नाव आहे, तुम्हाला नंतर सांगतो थांबा. हो का, पिल्लू आता बघा, ही पण तीच आहे. 2 भांडी टाकायचं. आणि पाण्यात आहे. बघा पिल्लू कशी पितात.
त्यात तुम्ही औषध टाकू शकता तुमच्या मताने, आणि नाहीतर तुम्ही त्यांना गुळ पाणी पाजा. गुळ पाणी पाजायचं सारखं त्यांना. हो का, ते खायचं त्यांचं खाद्य. आम्ही वल्ल करून टाकलेलं पण ते सुकले पाण्याने मी भिजवली. हो का, बघा ही 2 पिल्लू. बघा बघा टाकले उभं राहिले. बघा बघा ही बघा कसले. बघा बघा ही लय मोठे झाले. हो का, ही तर लय मोठं आहे. मोठे जरा बघा. हो का, खायला लागले. बघा तुम्ही नीट बघा, खायला लागले. बघा खात्यात ते बारकी पिल्ले 1 महिन्याची. आम्ही 23-10 आणलेली. आता आपण ह्यांना अजून आम्ही 100 आणणारे पिल्लू. तर आता बघा पिल्लू आमची पिल्लू कुठं गेले ती. आता आमचे पिल्लू केवढं आणल्या ना. हो का, तेवढं होतं एवढं. लय बारकं ही बघा, लय बारकं ही लय बारकं तेवढं होतं. पण ते आता जरा तेवढं आणल्या आता बघा लय मोठे झालं. बघा त्याला कलर मारला ना आम्ही चुन्याचा, आणि थंडी नाही लागूसाठी. हो का, बघा हिथं आता बांधणार आहे. हो का, तिथं बांधायला सुरुवात करतात ते. ती एक ना माझी मम्मी आणि ती माझे ना आजोबाई. आणि बघा इथनं खालनं पत्र आहे आणि 5 फुटाची जाळी, आणि इथं खांब, आणि इथं ही आहे काय गज, आणि इथं खांब आहे. बघा, आणि तो का तिथं बल्ब लावलाय. आमच्या इथं 2-4 दिवस बल्ब नव्हता, तर पिल्लं एका जागी जाऊन हो का त्या जागी जाऊन बसायचे. तर आता ही बल्ब आता चालू झालाय, तर पिल्लू ना ठण सगळीकडे अशी फिरतात ना. आता थांबा मला दाखवतो. हो का, अशी फिरतात ना, पांगल्यात ना सगळी तशी पांगतात. नाही तर खाली आपण ती साळ टाकली. साळ बघा, नीट साळ बघा, बघितलं का. आता हे साळ झालं, आणि आता असाच दरवाजा हे उघडायचा. इथं कोंबडे, आणि रात्रीच्या कोंबड्या आमच्या मोठ्या आहेत ना. आता दाखवलं आपण, तर इथं पण आम्ही चुन्याचा कलर देणार. बघा, आणि इथं आम्ही लाकड बांधल्यात. रात्रीचं इथं येऊन बसतात इथं कोंडली की. आणि परत इथं बी बघा नेट गार नाही लागूसाठी मानली. का ती आहे ना माझी मम्मी बाबा आहेत ती करतात, आणि इथं बांधणार आहे आता. हा, आणि ही बघा आता झालं. आता आपण बाहेर जाऊ, आणि अजून तुम्हाला माहिती देतो. त्यांना गहू तांदूळ हे ठेवायचं गुळाचं पाणी सारखं. बघा मी आता गुळाचं पाणी आता ठेवणार आहे उद्या. आता उद्यापासून तुम्ही सुरुवात करा. आणि बघा कोंबडा बघा. हो का, कोंबडा लई जबरदस्त. बघा हो का, ही कोंबडी अंडे देते. बघा हे तुम्हाला मगाशी दाखवलंच असेल. हो का, ही कोंबडी आता ते कोंबडा दिसतो ना त्याला उठवलं तिने. बघा तुम्ही बघू शकता. बघा हो का, ही कोंबडी दिसते ना कोपऱ्यात चालली. तो का ती कोंबडी आता जाईल. आता बघा ते अंड्याला बसलं. बघा हळूच जाऊ आपण. आता अंड्याला बसलं आपण जाऊ. परत उठलती आपल्याला बडबड करल. हो का, ही खुर्ची केली आमची होती आधीच, पण शीता आधीच होती ती आमची होती, पण हे जाऊ उड्या मारतात त्या. काही हितकळ असतात आणि काय आता दाखवलं तिकडं असतं. हो का, इकडं काय असतं. हो का, हे बघा ह्यांच्या खाली आपण अशी साळ टाकली. बघा ही शी केली ना ते खांदतात ना, त्याच्यामुळं ती ना शी खाली जाते ते चांगलं वरती येतं. आणि आता ही कोंबडीच बघा. आता ही बघा हो का, आणि पिल्लू बघा. आता मी दाखवलं, पण आता आपण गेलो तर बघा कशी त्याच्यावर बसली. आता व्हिडिओ हिथंच समाप्त होतो.
नमस्ते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मला आणि यूट्यूबवर तिथं बटन आहे तिला दाबा.